नमस्कार, मी सिद्धी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर आज मी खास कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध बनवणार आहे. तर मी आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने दूध बनवणार आहे. कमी ड्रायफ्रूटमध्ये क्रीमी असं मसाला दूध जर तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट मसाला दूध कसं बनवायचं हे समजेल. तर आता आपण दूध बनवायला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी 4-5 वेलची, 4-5 काळी मिरी आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा एवढं साहित्य मसाला बनवण्यासाठी लागणार आहे. तर इथे मी 5-6 काजू आणि 5-6 बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेत आणि बदामची साल काढून घेतली आहे. कोमट दूध घेऊन त्याच्यामध्ये मी केसर भिजायला घातलेलं आहे 2-3 तास. तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले काजू बदाम टाकून थोडंसं पाणी घालून याची एक छानशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. खूप फाईन पेस्ट नाही करायची, थोडे थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे पण राहिले पाहिजेत, अशी आपल्याला पेस्ट बनवायची. आपण जे दालचिनी, काळी मिरी आणि वेलची घेतली होती त्याला मी थोडीशी साखर घालून त्याला व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. साखर घातल्यामुळे आपले जे मसाले आहेत ते व्यवस्थित बारीक होतात. तर इथे मी एक पसरट पॅन घेतला आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध ओतलं आहे. या दुधाला व्यवस्थित उकळी येईपर्यंत ते आपल्याला गरम करायचे. मध्ये मध्ये दुधाला हलवत राहायचे, म्हणजे आपलं दूध खाली तळाशी लागणार नाही. तर आपल्या दुधाला इथे व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि ते थोडंसं दाटसर पण झालं आहे. तर आता याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून घेऊया. तर आता मी याच्यामध्ये केसर घातलेलं दूध घालून घेते. त्याच्यानंतर ड्रायफ्रूटची जी प्युरी बनवलेली आहे ती आता याच्यामध्ये टाकली आहे आणि मग याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही ते पाहू शकता, केसरचा रंग किती छान उतरला आहे दुधामध्ये आणि त्याच्यामुळे दूध खूप छान दिसते. आपण जो मसाला बनवला आहे तो शेवटी टाकणार आहे, कारण आत्ताच जर याच्यामध्ये मसाला टाकला तर मसाल्याचा जो वास आहे तो उडून जाईल दूध गरम असल्यामुळे. त्यामुळं मसाले आपण शेवटी ॲड करणार आहे. दूध उकळताना वरती जी साय येते तिला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे. मसाले आणि साखर केलेली जी पूड आहे ती आता मी याच्यामध्ये टाकून घेतली. मसाले वाटताना मी 5 चमचे साखर घेतली होती. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला जितकं गोड हवं आहे तेवढी तुम्ही साखर घ्या आणि मग तिच्यामध्ये मसाले वाटा. तर इथे मसाला दूध बनवून तयार आहे. उद्याच्या कोजागिरी पौर्णिमेसाठी तुम्ही हे मसाला दूध नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.